तर मातोश्रीवर ठाकरे बंधूंमध्ये राजकीय चर्चा झाली। खासदार संजय राऊतांनी ही माहिती दिली। चर्चेनं अंतिम टप्पा गाठलाय असं देखील राऊतांनी म्हटलंय। प्रत्येक पालिकेची परिस्थिती वेगळी आहे, त्या दृष्टीनं चर्चा सुरू असल्याचं राऊतांनी म्हटलंय। मुंबईचा महापौर मराठी बाण्याचाच होणार असाही दावा खासदार संजय राऊतांनी केलाय। चर्चा राजकीय, प्रत्येक महानगरपालिका हद्दीत राजकीय आणि इतर परिस्थिती फार वेगळी आहे। कुठे एकास एक आहे, कुठे पॅनल सिस्टीम आहे, कुठे 4चं पॅनल आहे, कुठे अजून काय आहे, या सगळ्याच्या रिझर्वेशन्स कुठे आहेत, या सगळ्यावरती आमच्या चर्चा होते ना। आणि प्रत्येक महानगरपालिकेमध्ये दोन्ही पक्षाचे प्रमुख लोक चर्चा करतात की आम्ही असायला पाहिजे असं नाही। स्थानिक लेवलला जे प्रमुख लोक आहेत दोन्ही बाजूचे, त्यांनी चर्चेचा अंतिम टप्पा गाठलेला आहे।